श्री दुर्गाय नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा केशी मधु कैटभ नाशतो. सुरत समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो. विनियोग. ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंद नंदा शक्ती रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्रे जपे. विनियोग. ध्यान. वृत्त शार्दूल विक्रीडित. खडका चक्र गदानी चाप परिघा शूला भूशुंडी शिरा खडका धारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीलासारखी कांतीपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधु कैटभा स्तवी विधी निद्रा जगन्नायका. ओम नमः चंडिकाय. ओम एम मार्केंडेया उवाच. सूर्यतनय सावरणी म्हणू बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावरणी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत. तो शुभपूर्वी स्वारो चिशा माझी चैत्रवंशीय भूपती सुरत नाम महाराज समस्त क्षितिमंडला पुत्रा समान तो राजा प्रजापालन पर कोला विध्वंसी वैर्याने धावा त्यावर बोलिला. दंडनीती सुरताची घोर संग्राम तो करे कोल विध्वंसी जे त्यांसी तरी सुरत जिंकिला रण सोडून तो आला सांभाळी पुरा आपुले जिंकिले तेही वैर्याने भूपती क्षीण झाला. अमात्य बली दृष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी सेनाबल लुटोनिया राजधानीशी जिंकते शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वार तो दुर्दैव लपू पाहे जातसे घोर काळाने. आश्रम मेधा मुनीचा हिंसरकही विसावले शोभनीय शिष्यरुंदे रान सुंदर पाहितो तेथे सत्कारीला राजा पहिला आश्रमावरी काननी विचरे नित्यश्रेष्ठ सत्संग शांतीशी ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी. माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्यांची या जवळी दृष्ट ते वृत्तपीडक छळता जनवृंदांशी कोण वारिल त्या खळा. माझा हत्ती शूरपृष्ठ काय त्याची गती असे माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांची या मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वागत त्यावना. मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी कोण तू कोठून आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा. निर्मल चित्ते राजाचे वैश्य गदगद जाहल मोकळे करुणी चित्त हदकत त्याशी बोलिला वैश्य उवाच. समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी श्री पुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी धननारी पुत्र हिना आता कोण पुसे जगी विश्वासघातकी झाले बांधव लुट्टी धना. दुःखीस्त मी वना आलो गृह वृत्तांत नाकळे असली सुंदरी केशी पुत्र स्वजन संपदा विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राजोवाच. श्री पुत्र धन जे वनवासासी कारण प्रिय लोभिनारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्यवाच. आपण बोलता जे का सत्य ते रुचेल मज मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज पती प्रेमना पत्नीशी आत्मीय वैरी झाली काढले वज बाहेरी माझे मन तुटे तरी श्वास मी दीर्घ घेऊन हृदयी दुःख भुगतो न कळे ममता कैशी जडली चित्ती माझी या पाशानी हृदय आपताना भुले मी करू कसे. मार्केंडेय उवाच. मेधा मुनीच्या सेवेची आले जुळणी सर्वते वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्यतो विनय नीतीने भावे आदरे बेसले पुढे वैश्य राजा करी काही वर्तालाप तयास्थळी. राजोवाच. भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझी या मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहुमज सर्वांगी ममता माझ्या गत राजाची यास्तव नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःख मी घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे स्वजनत्यक्त राहुणी ममता याची ना तुटे दोघेही सारखे जाहलो आलो मुनी तुम्हा पुढे ममता दोषयुक्ता जी कळूनी झुंबले आम्हा सज्ञान असूनी आम्ही नकळे घेरलो कसे विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषीरुवाच. भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान आहे भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे भिन्न भिन्न विषयांची सवी येशी जनांतरी दिवा रात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव पशु पक्षी मृग तेसे भोगती विषया नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षी ही स्वयक्षुधा तृषा याशी परी मोहित चित्त हे पिल्लांशी ओदन देती कळूनी मोह हा असा आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते मानव इच्छिते पुत्रा पशु पक्षी ही इच्छिते नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे चराचर माया पाशी बांधले दृढ जे दिसे योगनिद्रा महामाया तेचे बळ सर्व हे जी माया श्री जगता सेविता पाऊले तिची भक्तांशी वर मोक्षाचे प्रसन्नत्वे ती देतसे
जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने, सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका, देवी सनातनी माया पराविद्या अतर्कही, जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका, ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाच, स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा, जगिती जन्मली कोठे केसे चरित्र देवीचे, प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर, तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित सन्मान. ऋषिरुवाच, जगतरूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक देव कार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेत असे, अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोके होत असे, कल्पांती निजला होता श्री विष्णू शेषा आसने, कर्णमळातून त्याच्या मधु कैटप जन्मले, ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय, विष्णू नेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे, अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे, संसार पाळुनी सारा घडी मोडी क्षणामध्ये, तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण, उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी तुझे, आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी, जागा आणावया त्याला योग निद्रेस तो स्तवी, ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे, श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच, तू स्वाहा तू स्वदा देवी वषटकार स्वरात्मिका, सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता, बिंदू रूप अर्धमात्रा अनुर्चाय रूप तुझे, सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी, धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा, पालन करते सर्वांची कल्पांती ग्रासशी जना, उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये, संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मय, महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी, प्रकृती तूच सर्वांची, गुणत्रया विभाविनी, कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण, तू श्री तू ईश्वरी ह्री तू तू बुद्धी बोधलक्षण, लज्जा पुष्टी तृष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी, शूलिनी गदिनी धोरा शंखिनी चक्रिनी तथा, चाप शर धरे देवी भूशुंडी परिघायुधा, सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अति सुंदर, परापराहुनी थोर तू एक परमेश्वरे, सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी, सर्व शक्ते स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके, सृष्टी पालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू, शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही, तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती करावे, मोहित याशी दुर्धंश मधु कैठबा, जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर, उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोनही. ऋषिरुवाच, तमाधिष्ठात्री देवी स्तविली ते धवा अशी, नेत्रनासिका हृदय बाहू श्रीवक्ष विष्णूचे, निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख जाहली, एका नव जलामध्ये शेषाच्या शयनातून, योग निद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दना, मधु कैटप दुरात्मा बलवान पराक्रमी, दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर, क्रोधा रक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिते, उठोनी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला, पंचसहस्र वर्ष ते बाह्य युद्धात रंगती, उन्मत जाहले योद्धे महामाया विमोहित, दैत्य म्हणती विष्णूशी वर माग मनोक्षित, श्री भगवान वाच, प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण व्हा जणी, द्यावयात वर इतका हा दुसरा नलगे मज. ऋषिरुवाच, धोका वरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहते, म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलना तिथे. ऋषिरुवाच, तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर जांगेवरी ठेवून या दोघांचे शिर घे हरी, ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली जशी, एक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला, श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावात टीकाया, श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे प्रथमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. प्रथम अध्याय समाप्त. अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा, महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणे, विनियोग ओम मध्यम चरित्रस्य, विष्णु ऋषी श्री महालक्ष्मी देवता, उष्णिक छंदा शाकंभरी शक्ती, दुर्गा बीजम वायुस्तवम, यजुर्वेद स्वरूपम श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे, दुर्गा चरित्र जपे विनियोग. ओम शोभे अक्षगदा आणि शक्ती परशु घंटा, धनुष कुंडिका शोभे अंबुज खडग, शंभ सुरभी अष्टादशी हस्तका, शूलापाश सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नना, सेवी मी महिषासुरा पहरिणी, श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच, देवदैत्यामध्ये पूर्वी शताद्वद रण जाहले, महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर, महाबलिष्ठ दैत्याने देवसैन्यास जिंकले, महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला, पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे, शिव विष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर, महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता, ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती, सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणा दिका
महिषासुर गांजुनी स्वयं झाला अधीश्वर. स्वर्गीचे देव भूमीच फिरती हिन दिनते. मानवा परी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगूनी जाहले शरणागत. नाशा या दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी एकता शिव विष्णू होते. क्रोधारक्त क्षणी झाले भुकुटी ताठल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेजवाही मुखातून. ब्रह्मा आणि शिवाचे ही तेज त्यात समावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुनी उद्भव. एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व ही दिशा. देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातून निघेणारी प्रकाश पडला तिचा. व्यापल ते त्रिलोकांशी शिव तेजे जिचे मुख. यमराजाची या तेजे केस डोईस वाढले. महत तेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातून. चंद्र तेजे स्तन दोन्ही इंद्र तेजातून कटी. वरुणापासून जंघा नितंब तेज पृथ्वीचे. पद ते ब्रह्म तेजाने सूर्य तेजात आगळ्या. करंगळ्या वसु तेजे कुबेराचिनी नासिका. प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे. अग्नी तेजात त्रिनेत्र संध्याशे भुकुटी तिची. कान वायूतून झाले मिळाले देव तेजचे. त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावले. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज भाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे. एक चक्र हरिदेई आदरे अंबिके प्रती. वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्नी दे. दिला धनुष्य वायूने भाते दोन शरांसवे. ऐरावताचा घंटा वज्रातून दिले. सहस्र नेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिदला दंड वरुणे पाश देवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलो. रोमरोमी महातेज सूर्यदेई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. क्षीरसिंधू हार वसरे दे कुंडल चुडामणी. देईकडे अर्धचंद्र दे केयूर बाहुशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजिरी. मुद्द्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यामध्ये. निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो. अस्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे. कमलमाला वक्षासी सर्वदा फुल येशीचे. सागर देवीशी देही पद्मपुष्प करामध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसा वयास्तव. नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वी दत्ता महानाग शेष दे नागहार तो. अन्याय देवता देती अस्त्रशस्त्रादी भूषणे. येशी सन्मानिली देवी अन्यान्य देवतांनीही. उच्चस्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठलो भरले नभ त्यागुने. गगनी नाद मावेना नभही सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधूशी कंप झाला. कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले. त्रिलोका क्षुब्ध पाहुणी उठले सज्ज दैत्य. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले तेजयशी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्र भुज दंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्धा दैत्य देवीची या तिथे. अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासूर सेनेचा चिक्षुर तो अधिपती. करी शास्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिकासवे. 60 सहस्र रथींचा उदग्न स्वामी तो लढ. 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु. तीक्ष्ण रोम असिलोमा 5 कोटी रथींसवे. रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे. गजाश्वी 1 कोटी ते घेऊनी परिवारित. 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्र ते महादैत्य ससैन्य वाहनातून. वाहने सहस्र कोटी महिषासुर त्यासवे. ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ हयातून. तोमर बिंदी पाल शक्ती फरसा खडग मुसळ. पट्टी शादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळ. वदया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. गेरली देवी दैत्याने चालले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिते. फेकती पाशते काही मारिती खडग कोणीते. उद्योग सर्व दैत्याचे दुर्गा देवीस मारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडीते. तोडीही थकली नाही मुख म्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात वनवा जसा. रणात असुरा मारे विचरे भय सोडून. निश्वास सोडता देवी सहस्रो गण दक्षिणे. सहस्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी. फरसा फिंदी पालने खडग पट्टीश घेऊनी. सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण. निर्भय देवी चैनी ते वधूनी असुरा जना. नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी. देवीशी हर्षवाया
ते मृदडर्ग ठोकती गण भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावधी महादैत्य वधी देवी महाबला ओढले बांधुनी पाशे मारुनी तलवारती. करी द्विधा असुरांचे गदा घाव कोणावरी. लागले मुसळ कोणा उकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती शवलोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देव पीडक दैत्यांची गतप्रण कलेवरे. मधुनी तुटले कोणी जंघाघाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी. तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुनी. नाचती रणरंगी ते ताल सुर धरुनिया. खडग शक्ती रुष्टी हाती असंख्य धड धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत शस्त्र फेकते. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी. चालण्या नुरली जागा रक्ताचे पाट चालले. अरण्या जाळतो अग्नी दैत्य सेना तशिरणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळते तैसे दैत्य गेले मरुनी ते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तोकरी. व्याकुळ प्राण दैत्यांचे एसेच वधले किती. देवीचे गण ते लढती वदती दैत्य सैनिका. संतुष्ट देवा आकाशी आनंदे वर्षती फुले. श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावात टीकाया. श्री मार्केंडेय पुराण सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे द्वितीय अध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 3. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्वते. महिषासुरही वदला धन्य दुर्गा महाबली. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना. कंठी शिरो मालिका रक्तालिप्त पयोधरा. जपवटी विद्या अभितीवरा. मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना. भाळावरी चंद्रमा शोभे डोळी धरून रत्नमुकुटा देवी नमो पाहिमा. ओम ऋषी रुवाच. नाश पाहून दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्धतो. धावून आला पुढती वधाया देवी अंबिका. संग्रामी देवीवरती सोडी दैत्य असे शर. मेरूच्या शिखरी जेसा जलवर्षाव होत असे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले. जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले. धनुष्यध्वजा तोडोनी बाणे विंधुनी त्या खळा. घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊनी धावला. धनुष्य रथ अश्वाशी मुकला सारथी सेवका. तलवार मारली भाळी सिंहाची धावतो करी. भुजा पामजी देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवारती. सक्रोध रक्त नेत्राने शूल घेऊन धावला. भद्रकालीशी माराया फेकला नाभमंडळी. सूर्यासम प्रभा ज्याची चालला तेजवान तो. देवीने शूल फेकून तोडला शूल सत्वरी. चिक्षुर मारला वेगे गतप्राण पडे खळ. आला चामर धावूनी देव पीडक दुर्जन. हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीशी. देवी महाबला ऐसी हुंकार करतात वरे. शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तक्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित. बाणाने देवीने तोही खंडोनी टाकलात वरे. हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बेसे उडवूया. बाहू युद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविते. दोघेही हत्तीवरून आले तेव्हा माही तळी. भयंकर प्रहाराने मार देती परस्परा. नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य तत्काळ गतप्राण पडे भूमी. शिला वृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा. देवीच्या हातूनी मेला चपेट यांनी कराल तो. गदेन उद्धत मेला बाणाने ताम्र अंधक. बाष्कल बिंदी पालाने मारी देवी तक्षणी. त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे. उग्रवीर्य महाहनू दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडला. दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश झाला. सेना संहारता ऐशी रेड्याचे रूप घेखळ. महिषासुर देत ताप देवीचे गण त्रासले. हुंदाडा देत कोणाशी खुरांनी मार देत असे. पुष्ट शिंगे कुणा मारी वेगाने मरती कुणी. सिंहनादे कुणी मेले निश्वास वायूने कुणी. धराशायी किती झाले देवीचे गण त्या क्षणी. सिंहाशी मारण्यासाठी महिषासुर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर त्वेषाने पर्वते उचली त्वरे. शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षण. पुच्छाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका. श्वासाच्या वायुगतीने पर्वत उडती भूमी. सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपले. पदार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणीबद्ध तयागुनी. रेड्याचे रूप सोडून दुसरा देह तो धारी. सिंह होऊन धावे तो वार आला शिरावरी. क्षणाधी नर तो झाला खडग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ती घेऊन घाव घालिता. सोडी तो मानवी रूपा झाला गज भयानक. सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खडगाने अंबिका तोडी जाहला गज व्याकुळ.
दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देत असे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जण. सुरभी पिऊनी आंबा अमृतोन्माद पावले. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोन्मत दैत्य गजे शिंग मारुनी पर्वता. पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडून केले चूर्ण महाचल. रक्तोष्ट ती सुधा सेवी वाचा शौर्ये प्रकंपित. तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा. पडता तू प्राणहीन गरजतील सुरेश्वर. ऐसे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ. कंठाशी लक्षुनी त्याच्या शुलाघात करीत असे. रेड्याचे मुख फोडून बाहेर येतसे नर. देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला. तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी. मस्तक तोडी दैत्याचे महिषासुर मर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्यसेना पळे भय. समस्त देवता तेव्हा प्रसन्न मूक भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गा स्तवन मांडती. यश गंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावात टीकाया श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये तृतीयोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 4. इंद्रादी देवताद्वारा दुर्गा चंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र. ती देवता वरदान दे. ओम कालाभ्रा जी कटाक्षे अरिकुलभेदा चंद्रभाळे जयेशी शंखाचक्रा कृपाना त्रिशूल करधरा धारी नेत्र त्रयाशी सिंह स्कंदा धीरुडा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करीजे घ्यावी दुर्गा जयाख्या सूरमुनी भवती सेवती सिद्धीशी जे. ओम ऋषिरुवाच. दुर्गा महान महिषासुर दैत्यमारी शक्रादी देव नमना लीन होती भारी. लावण्य अंग फुलती यश सौख्य दाने. देवीस स्तोत्र करती सूर नम्रतेने जी विश्वव्यापक सदा जगतात्मशक्ती. ते देव स्वर्ग भुवनी जिची या विभूती. जी पूजनीय ऋषी देव जगत जनाला. हो ती नमिता हितदा आम्हाला. ठावा प्रभाव न जिचा भगवान नता ब्रह्मा शिवा न वदवे नीत स्तोत्र गाता. ती चंडिका खिल जगत परिपालनाचा वाहू विचार शुभ मंगल भावनांचा. जी पुण्यवंत सदनांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सुहदा सतबुद्धी उर्मी श्रद्धा महान कुलिनांतरी लाजयेशी पाळी जगास नमितो तिची या पदाशी. ना वर्णवे त्वदीय रूप अचिंत्य ऐसे ते शौर्य जे असुरनाशक थोर जैसे. जी देव दैत्य समरी सकळात शूर चारित्र्य अद्भुत कसे स्तवनीय पार. तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ नेने हरिहर तुला नच दोष धूळ. आधार तुझ सकल दशदंश भूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती समजता. स्वाहा स्वरूप तुझे तव नाम घोषे यज्ञात होते सूर तृप्त त्वदीय श्वासी. श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने तेने स्वदा जन तुला म्हणतात माने. जो मोक्ष साधन अचिंत्य महाव्रताचे तत्वज्ञ संयमी जना बहुमोल ज्याचे. अभ्यासती मुनी जया निगमापथरा विद्या परा तूच न अन्य तुझ्या रूपाला. तू शुद्ध ऋग यजो आणि सुसाम छंदा ऐश्वर्य षटत्रय श्रुती धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कृषीशास्त्र कृषी कयाती पीडा निवारक अशी तूच भाग्यमूर्ती. शास्त्रज्ञ होती तूच ते दृढ शक्ती मेधा नौकात्वदीय बळ तारी प्रपंच बाधा. तू कैट भारी हृदयी तव वत्स चिन्ह गौरी तुझा शिव करी अति थोर मान. ईशत सुहास अमला शशीपूर्ण बिंबा लावण्य कांती कनका सुकुमारी अंबा. पाहुणी क्रोध चढला महिषासुरासी केला प्रहार नवलावह मातयशी. चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान ज्या पाहता महिष तो नच सोडी प्राण. विहील काल ही जया बघता मुखाला पाहून तेनच विनाश तरी खळाला. संतुष्ट तू तर जगा हितलाभ होतो क्रोधे तुझ्या अमित वंशा विनाश होतो. प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी त्वा मारिले सहखळा महिषासुरासी. तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा लाभे यश श्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा. श्रीपुत्र सेवक तया मिळतात योग्य धन्यत्व पावती जगी मिळवून श्रेय. धर्मानुसार सुकृती करती सुकर्म ते भोगती तव कृपायुत स्वर्गधाम. तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करते त्रैलोक्य कर्मफळ लाभ तुझेनी होते. नामी तुझ्या भय हरे भवपीडितांचे तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भयहारिणी एक तुची सर्वोपकारिणी बिद्रावली ते तुझीची. पावोत सौख्य जनया शुभकामनेने तू मारीशी खळ जनारणी शूरतेने. ते नरकगामी भवसागरी मुक्त व्हाया दैत्या जनावदसी तू सदय रणाया. त्वद दृष्टीपात जरी जाईल विश्वसारे सहा ऋषी असुर तू तरी शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपू होऊनी उद्धारावा हा भाव तो तव मनात इथे असावा. पाहुनी खडग त्रिशूलाची महान दीप्ती अंधत्व ई न असुरा बल कोण नेत्री. चंद्रानने तव सुदर्शन जास होते अंधत्व येईल तयास कसे तरी ते.
दृष्ट्या पराभूत करी तव देवी शील लावण्य कांती तव चिद्रूप ते अतुल निर्गव होती सूर स्वर्गी तुझ्या बलाने तू जिंकशी रूपुदळा करुणाद्रे प्राणी लावण्य सुंदरी जिला रिपू कापत आहे गे थोर कोण तुझहुनी जगात आहे युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भाई येशी तू एक वरदायिनी दिव्य नारी सहारली अरिदळे त्रयलोक शांते दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते आम्हा दिले अभयत्वा चिरंजीव केले माते तुला नमन ठेवून पायी भाळे शूलाने रक्ष हे देवी खडगाने रक्ष अंबिके रक्ष धनुष टंकारे घंटाध्वनी करून ये पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके आम्हा त्रिशूल घेऊन हाती रक्षी उत्तर ईश्वरी भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुने खडग शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या ते सर्व घेऊन आम्हा संरक्षावे तुवा सुदा ऋषी रुवाज जगन्माता महादुर्गा स्तविली ईशिया परी दिव्य पुष्प गंधमाला देवी पूजती देवता दिव्य धूप भक्ती भावे सुगंध अर्चिती तिला प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत देवी उवाच तुमचे मनी जे इच्छा मागावा वरतो मला देव उवाच भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे महिषासुर तो वैरी ठार केला तू वारणी तरी द्यावे आम्हा काही इच्छिशी तू महेश्वरी आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका संकट निस्तरावे गे गाती जे स्तोत्र त्याची वैभव वित्त समृद्धी संपत्ती श्री मिळवतया अंबे त्वा प्रसन्न वदने प्रसन्न असणे सदा ऋषी रुवाच प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगदहिता तथास्तु वर देऊनी झाली गुप्त तिथे नृपा त्रिलोकहित करती जी देवांच्या देही जन्मली तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर पुढे देवहितासाठी निशुंभ शुंभ नाशवी गौरीपासून घे जन्मकथा सुंदर देवीची यथावत सांगतो एका प्रसंग पूर्ण तो आता सर्व हे लोकारक्षाया प्रकटे ते पुन्हा पुन्हा श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावात टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे चतुर्थो अध्याय श्री गोल देवता चरणार्पण नमस्तु अध्याय 5 देवीशी स्तविती देव सांगती चंडमुंडते शुंभ पाठवी दूताशी निराश दूत येतसे विनियोग ओम अस्य श्री उत्तर चरित्रस्य रुद्र ऋषी श्री महासरस्वती देवता अनुष्टुप छंद भीमाशक्ती भ्रामरी बीजम सूर्यस्तव सामवेद स्वरूप श्री महासरस सरस्वती प्रीत्यर्थे उत्तर चरित्र पाठे विनियोग ध्यान ओम घंटा शूलहलनी शंख मुसला चक्रधनु सायका हस्ताद्वी धरुणी शरद शशी जशीकांता मनोहारिका गौरी देह समुद्भवा त्रिजगता आधारभूता महा भावे नित्य सरस्वती भजत मी शुंभादी केले स्वाहा ओम क्लीम ऋषिरुवाच पूर्वी शुंभ निशुंभाने हरविला शचीपती त्रैलोक्य यज्ञ भागाशी त्याचे पासून घेतले सूर्यचंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम याचे पद तया हाती अधिकारहीन देवता स्वर्गातून देवतांशी बाहेर दैत्य काढिते अपराजिता देवीचे देवा स्मरण जाहले आपत्काली स्मरता मज निश्चित धावणे देवांसी असा अंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका आठवणी वरा लागी संकटी सोडविन मी देवता चिंतूनी एषा हिमालय गिरीवरी भगवती विष्णू माया स्तविती मन लावणी देवा उच नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमः ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपो नमो सदा शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः दुर्गा तू दुर्गामपारा तू सार सर्वकारिणी ख्याती आणि तू कृष्णा धूमेशी नित्यवंदना अति सौम्य अति रौद्रा वारंवार प्रणामः नमो हे जगद्धारा कृती देवी नमो नमः जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवितसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकलामध्ये बुद्धी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकला माझी शक्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये क्षमा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये जाती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः
जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये वृत्ती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझे दृष्टी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थिर, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. अभिष्टलाभे स्तविती जिला सूर, जियेस सेवी पहिले सुरेश्वर, कल्याणकारी जगदंब ईश्वरी. नसो आम्हाला विपदा कदापिही उदंड दैत्य ग्रासिता, आम्हा सुरा प्रणाम आम्ही करतो निरंतरा, विनम्र भावे स्मरता तिला झनी, आम्हा न राहो विपदा कदा कुणी. ऋषीर्वाच. देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी, त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तदक्षणी. विचारिता ती देवांशी देवी भ्रुकुटी सुंदरा, उद्भवली तिच्या देवी शिवा बोले तिथे तिला, स्तोत्र माझेच हे गाती, शुंभाने तुच्छ लेखले पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्वही. पार्वती पासून तेथे अंबिकोद्भव जाहला, कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी. कौशिकी जगन्माता तेथे पार्वती काळी जाहली, हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु. शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंडमुंड ते, पाहती अंबिकेची लावण्य देह यष्टी. जाऊनी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी, हिमाचली वसे राजा सर्वत्र कांती मानजे. नसेल पाहिले कोणी कोण कोठली शोधके, असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी. श्रीरत्न दिव्य अंगाची दीप्ती सर्वत्र फाकली, हिमाचलावरी अजूनी पहा जाऊनी तू स्वयं. मणी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्नमालिका, ते सर्व तुझ्या सदनी सुदैवे शोभती प्रभो. पारिजात तरुश्रेष्ठ अश्व उच्चे श्रवा तुवा, ऐरावत गजरत्न इंद्रपासून घेतले. हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या, विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या. कुबेराचा निधी तोत्वा महापद्म हिरावला किंजकलीने, युग्माला सागराने तुला दिली. कांचन सावी जे छत्र होते वरुणाची या घरी, प्रजापती चियापाशी ते आता जवळी तुझ्या. उत्क्रांतीदा मृत्यूशक्ती सागरातील रत्नजे, वरुण पाश तो आज निशुंभा जवळी असे. अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित अर्पिले, तुझ दैतेशा सर्व रत्ने तुझ्या घरी. श्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये नृपा, कल्याणमयी ती देवी नोही प्राप्त तुला कशी. ऋषीर्वाच. एकूणी चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे, सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगे तयादूता. आज्ञेने माझी या जावे बोलावे देवीशी असे, उपाय योजूनी ऐसा आणावे सत्वरी तिला. तो दूत तिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी, मधुर कोमल वाणी बोलला देवीशी असा. दूत उवाच. देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर, दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या. अव्याहात सर्वत्र आज्ञा मानिती देवता, एषा त्या दैत्य श्रेष्ठाने दिला संदेश ऐकतो. मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता, यज्ञ भागही मी सर्वा भिन्न भिन्न समर्पितो. त्रैलोकी रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची, ऐरावत जिंकेला मी इंद्रवाहन जो असे. उच्चे श्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी, देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पिते मला. देव गंधर्व नागांचे जवळी रत्न थोरजे, जे सर्व माझिया पाशी सध्या आहेत सुंदरी. श्रीरत्न थोर तू विश्वे आम्हा मानितो तुला, रत्न भोगते आम्हा पाशी त्वा यावे रत्नवल्लिके. ममानुज महाशूर अथवा मज सेव तू, सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचे वरी. परमेश्वर्य अतुल पावशी मदनुग्रहे, विवरुणी बुद्धीशी भावी पत्नी तुवा मज. ऋषीर्वाच. एकोणी दूतवचना दुर्गा कल्याणी सस्मित, गंभीर बोलले त्याशी जे धरी त्रैलोकही. देवी उवाच. सत्य तू बोलला दूता अल्प मिथ्याही नसे इथे, परी मत प्रतिज्ञा एशी निश्चय पहिलाच हा. करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय, मज जिंखील संग्रामी मम गर्वास नाशवी. माझ्या सम असे शूर होईल पती तो मज, शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकुनी त्वरे. वरावे मज जा सांग क्लिंब कायसा इथे. दूत उवाच. देवी गर्वांध तू होशी मज सांगू नको असे, शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे. देव दैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता, एकटी नार तू कोठे युद्धात राहशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्ध क्षेत्रीचा,
तया दैत्या सवे केशी अबले रण इच्छेशी. शुंभ निशुंभाजवळी मानाने चलतो आता, ना तरी केस ओढून तृणवत नेती ते तुला. देवी वाच शुंभ निशुंभ ते शूर, परी मी करू ते कसे. निर्धार पहिला माझा विचारा वाचूनी चहा, आता तू सांग जाऊनी बोलिले ते मी आदरे. उचित करावे त्यांनी होईल मान्य ते तया. श्री अच्युत विरचिता या प्रकृत भावात टिक्काया. श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे पंचमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 6. धूम्रलोचन वध. ओम नागातीश्वरी बैसली, फणी मणी दीप्तानळे शोभली. देही कांती अशी दिवाकर, जशी नेत्रत्रये रेखिली. माला कुंभ कपाल अंबुज, करा चंद्रार्ध डोळी दिसे. सर्वज्ञेश्वर भैरवाडकणी, अशी पद्मावती ध्यातसे. ओम ऋषिरुवाच. देवीचे एकूणी ऐसे दूत विद्रोह तो करी, दैत्य राजास विस्तारे कळवी वृत्त जाहले. एकूणी दूतवचना सक्रोध दैत्य राजतो, धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत. त्वा धूम्रलोचना जावे आणावे ओढून तिला, धरुणी केस दृष्टीचे बलात्कारे करुणीया. तिच्या संरक्षणासाठी यक्ष गंधर्व होकुनी, अवश्य तत्क्षणी त्यांना वधावे त्वा महाशुरा. ऋषिरुवाच. आज्ञाकीत असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन 60 सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी. शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गरजोनी चालतो, न वाणीशी या वचना तरी ओढून केस मी. बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे. देवी उवाच. दैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी, मज ओढोनी नेतांना करीन नारी कायमी. ऋषिरुवाच. ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन, हुंकार मात्रे अंबेच्या तक्षणी भस्म जाहला. दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी, वानशक्ती परशूंचा थोर वर्षाव चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ हलवूनिया, गरजुनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरी. दाढा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जबड्यामध्ये, घायाळ करुणी टाकी महादैत्यास सिंह तो. नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी, चपेटा मारुनी कोणा धडाशी करी वेगळा. भुजा मस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फोडूनी, केसरी पितसे रक्त आयाळ हलवूनिया. अति क्रुद्ध असा सिंह क्षणादी चवताळला, मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली. धूम्रलोचन तो मेला सिंहाने सैन्य मारले. दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त झाला. कापती ओठ दैत्याचे चंडमुंड महाखळ, आज्ञा देत्यांस तो तेव्हा एका दैत्य महाबली. धरोणी केस ओढा ती आणा देवी इथे त्वरे, ना जुळे तरी एका हे शस्त्रास्त्र घावही करा. असुरी आपुली विद्या टाकूनी देवीची वरी, वधावी जगाच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर, ओढूनी तयांना आणा दृष्ट श्री वदतावरी. श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावात टीकाया. श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे षष्ठोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 7. चंडमुंडवत. ध्यान. ओम ध्यावी ती रत्नपीठा, मधुर शुकस्वरा एकी जी श्यामलांगी. पद्माशी पाय ठेवी, शिरी शशिकला वाद्य विना सुरंगी. कंठी कल्हार माला, नियमित विलसे चोळी ती रक्तवस्त्रा. मातंगी शंखपाचा मधुर मधुमदा, कुंकू भाळी विचित्रा. ओम ऋषिरुवाच. आज्ञेने शुंभ दैत्याच्या चतुरंगिनी घेऊनी, चंडमुंड महादैत्य शस्त्रास्त्रांसह चालले. सिंहाचे वरी देवी मंद हास्य करीत असे, दिसे हिमालाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना, धरण्याला भवानीशी तत्पर सर्व जाहले. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावते. काळा रंगमुखी आले क्रोधे संतप्त जाहले. ललाटी भ्रुकुटी वक्र त्यात विक्राळ आनना, तलवार पाशे घेऊनी काली प्रकटली स्वये. विचित्र खटवांग धरा मुंडमाळा गळ्यामध्ये, चित्ताचर्म परिधाना शुष्क मांसा भयंकर. अति विस्तार वदना जिव्हा तरल भीषणा, निमग्रान रक्तनयना नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्या वरी कालिका, बक्षी प्राणास त्यांची या पार्श्वरक्षक मारले. माहुत अंकुशधारी साघंटा गज सैनिक, एक हाती धरोनिया त्यांचा ती प्राण भक्षित. सारथी रथ अश्वादी दैत्यसेना महानती, भयानक कालमुखी कालीचा नाश होत असे. लाथ गुद्दे कुणा मारी धक्के ते दे केस ओढुनी, गळा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुरांची शस्त्र असरे तोंडात धरुणी त्वरे, तोडुनी फोडुनी टाकी दात सावित अंबिका. सैनिक दृष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारिले. कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते, खटवांग तलवारीने दंताग्नी चावले किती. मृत्यूच्या वदनी गेले दैत्य दृष्ट महाखळ, क्षणात मारली सेना असुरांची महाबली. काली देवीवरी तेव्हा धावे चंड भयानक, मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी. भयान
लोचना देवी बाणाने न दिसे कुणा, मेघाने न दिसे सूर्य देवीच्या मुखमंडली, बाणाचक्र पाडवनिया होता ती लीन तक्षणी, सक्रोध गर्जना केली कालीने विकटाद्भूत, विक्राळ वदनी दात भयान दिसती तिचे, तलवार थोर घेऊनी देवी हुंकार देत असे, धरोणी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी, मुंड धावोनिया येता देवी तलवार घेऊनी, क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी लोळवित असे, महाबली चंडमुंड संग्रामी मरता असे, पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूने, दोघांचे मुंड घेऊनी काली गर्जोनी थोरती, चंडिके जवळी गेली विजयोन्मत बोलत, चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली जी तुला, शुंभ निशुंभाशी आता वधावे त्वा स्वैरणी, ऋषी रुवाच पाहुनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो, चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली, चंडमुंडास मारोनी आली तू मजपाशी गे, चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कर्ती होईल, श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावात टिकाया, श्री मार्केंडीय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे सप्तमोध्याय, श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 8 रक्तबीजवत. ओम प्रभात सूर्यापरी स्नेहनेत्री धरित पाशांकुश बाण हाती, प्रदीप्त शक्ती आणि मदिकांनी अशी सदा ध्यात असो भवानी. ओम ऋषिरुवाच चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली, संग्रामी मेली पाहुनी शुंभ संतापला मनी, असली नसली सेना दैत्यांची काढली रणा, आज्ञा देऊनिया शुंभ साधी संग्राम सिद्धीस, सेनापती जे 86 उदायुध जलारणे, 84 कुंभू नावाचे सैनिक घेऊन चला, 50 कोटी ते वीर्यशत, द्रोम कुलोत्तम सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणे, कालक दोहर्द मौर्य कालकेय महासूर, युद्धासी सज्ज होऊनी मामाज्ञेने चला त्वरे, प्रखर शास्ता तो शुंभ आज्ञा दैत्यांशी देऊनी, सहस्रो सैन्य घेऊनी युद्धाशी रणी जात असे, भयंकर दैत्यसेना पाहुनी चंडिकारणी, टंकारनादे भरवी धरणी, गगनांतर देवीचा सिंह तो गर्जे, घंटा वाजवी अंबिका, नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु, धनुष्य सिंह घंट्याचा नाद गेला दिगंतरा, उल्हासे मुख कालीचे वाटले विजयास्तव, तुमुल नाद तो ऐसा एकूणी दैत्य धावले, चंडिका सिंह कालीशी सक्रोध सर्व घेरती, ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीशी, ज्या पराक्रमे संपन्न देवांच्या प्रतिमा दुजा, चंडिकेजवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी, रूपवेश ज्या देवाचा शक्ती त्याची तशी दिसे, शस्त्रास्त्र घेऊन हाती आल्या युद्धार्थ देवता, हंसयुक्त विमानेशी अक्षसूत्र कमंडलू, आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती, ब्रह्मानी ती रणा, माहेश्वरी ऋषभेशी, त्रिशूल वरधारिणी, कंकन महानागाचे भाळी चंद्रार्धभूषण, कार्तिकेयाची जी शक्ती मयूरवर वाहिनी, शक्ती घेऊन ती हाती अंबिका पातली रणा, वैष्णवी गरुडासीन शंख चक्र गदाधर, शारंग धनु हाताशी एका हातात खडगते, श्रीहरी यज्ञ वाराह वाराही शक्ती जेतया, वाराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित, नारसिंही नरसिंहाची नरसिंहापरी आली ते, ती केश झडिता क्रोधे तारे ते पडती धरणी, इंद्रशक्ती वज्र हाती एरोवतावरी दिसे, प्रति इंद्र तिचे रूप सहस्र नेत्र साजरे, देवशक्ती सवे चंडी पाहुनी रणी शंकर, वधावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीशी देत असे, देवी पासूनी ते वेळी देवी भीषण चंडिका, झाली प्रगट संग्रामी गरजे शत शिवा तशी, ती अपराजिता देवी जटा धुमील शंकरा, म्हणे तू दूत होऊनी बोध शुंभ निशुंभते, त्या अति गर्वांधाशी तसेच दैत्य सैनिका, इच्छिती युद्ध जे त्यांना संदेश सांगणे असा, दैत्यानो जा पाताळी जीवित पाहिजे तरी, त्रैलोक राज्य द्या इंद्रादेवांसी यज्ञ भागतो, बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा, माझ्या शिवा तुम्हा लागे बक्षतील तक्षणी, शिवदूत जिचा झाला एशी सन्मान्य जी जगे, शिवदूती तिचे नाव संसारी ख्यात जाहले, शिवबोधासे एकोणी कात्यायनी जिथे असे, सक्रोध दैत्य त्या ठाई विद्रोही क्षणी धावले, मत्सर हृदयी ज्यांच्या ते दैत्य अस्त्र झोकते, वृष्टी शक्ती बाण आदी देवी लागुनी मारिते, टंकारुणी धनुष्याशी अस्त्राशी प्रति शस्त्र दे, शस्त्रास्त्र तोडी दैत्यांचे देवी भीम पराक्रमा, शूल मारुणी ती काली खटवांगे वधुनी कुणा, शत्रूच्या घेऊनी प्राणा विचरे रणभूमीशी, ब्रह्माने कमंडलूचे जल फेकी जिथे कुठे, तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम, माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारुणी वैष्णवी, कार्तिकेयाची जी शक्ती दैत्य संहार साधित, इंद्रशक्तीची या वज्रे शतशः दैत्य दानव, रक्त सांडून अंगाचे पडले निष्प्राण भूमीशी,
वाराही दंत दाढाने चक्राने वार साधोनी असंख्य दैत्य संहारी विच्छिन्न लोळती भूमी नारसिंही नखाग्राने फाडी दैत्य महाबली करुणी सिंहनादासी रणी फिरे भयानक शिवदूतीची या नादे भयभीत असुरते शिवदूतीची या हस्ते वध त्यांचा हो तक्षणी मातृगण महाक्रोधी वदता दैत्य सैनिका पळाली असुर सेना भयाने प्राण घेऊन दैत्यांशी पळता पाहे रक्तबीज महाखळ युद्धा लागी तये काळी तया संग्रामी धावला रक्तदेहातुनी त्याच्या सांडता एक थेंबही तद्वत दुसरा दैत्य उद्भवे लढण्यारणी इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती मारी लक्ष साधूनी घायाळ दैत्य जाहला थेंब रक्तातुनी आले तुटके दैत्य धावले युद्ध खेळावया लागे सर्वांची पूर्ण आतता वीर्य बल शौर्ययुक्त रक्तबीज समानते रक्तथेंबातुनी तेथे दैत्य उद्भवले रणा मातृगणासवे घोर खेळती युद्ध शूरते शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भुवरे पुन्हा वज्राची या घावे घाया रक्त सांडितो रक्तबीज असंख्यात होती शत सहस्रिक वैष्णवी चक्र सोडून करी घायाळ दैत्य तो इंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होत असे चक्रचा धाव लागून रक्तजे सांडले भूमी सहस्रो रक्तबीजाने जगमंडल व्यापले शक्ती मारोनी कोमारी वाराही खडग घालवणी माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित त्या क्रूध महादैत्याने मातृशक्तीवरी रणी गदाघात करून या स्वशौर्य पुन्हा धाविले शक्ती शूला दिग्घातांनी सांडले रक्तभूमीशी रक्तबीज तयातुनी उद्भवले शताधिक सर्वत्र विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे भयभीत झाल्या चित्ती तेने संग्रामी देवता पाहुनी खिन्न देवांशी काली चंडीशी म्हणे चामुंडे आपले मुख पसरावे तुवा त्वरे माझी या शस्त्रपाताने घायाळ रक्तबीजा रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे त्वा महामुखे संहारता रक्त सारे विचरता रणातत्वा क्षीण होऊनी तो दैत्य नष्ट होणार निश्चित एशिया युक्तीने पुन्हा रक्त रूपांतरा नये ऐसे बोलून पुन्हा रक्तबीजाशी मारित शोषले रक्त कालीने क्रुद्ध रक्त बीज जरी गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा थोडीही दुःखी ना झाली गदा सोसुनी चंडिका रक्तबीजाची या देही देवीने घाव घातले सांडले रक्त जे त्याचे कालिका नष्ट ते करी रक्तापासून जे दैत्य मारी देवी तक्षणी वज्रबाण खडग दृष्टी रक्तबीजास मारित चामुंडा रक्त संहारी तेने दैत्य नव्हे पुन्हा तेने विधी शस्त्रास्त्राने रक्तहीन महाखळ पडला निष्प्राण पृथ्वीशी नृपाळा रक्तबीज तो अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला महादैत्याच्या वधे धैर्य देवांशी जाहले मातृगणा महासौख्य रक्तबीज न राहिला रणोन्मादे अतिहर्षे रणी नाचती दैवता श्री अच्युत विरचिता या प्राकृत भावात टिकाया श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य अष्टमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु अध्याय 9 निशुंभवत ओम बंदुक कांचन तनु रुचिराक्षमाळा शोभे भुजेत वरदांकुश पाश भाळा चंद्राद नेत्रत्रय सुंदर अर्धनारी भावे तिला शरणमिनीत आनंदकारी ओम राजोवाच विचित्र कथा हे येशी स्वामी सांगतली मज देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभजे कर्तव्य करते कैसे ते वृत्त इच्छित म्हणे ऋषी रुवाच रक्तबीजादी दैत्यासी निष्प्राण पाहतारणी शुंभ निशुंभ क्रोधाने अति संतप्त झाले निशुंभ मत्सरे धावे घेऊन दैत्य सैनिका दैत्य नाशास पाहुणे क्रोध अंतरी दाटला मागे पुढे चहू बाजू सक्रोध शस्त्र घेऊन धावती चावणी ओठा दैत्य देवीशी मारणे शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृका घन मारावया चंडिकेशी संग्रामी जाहला उभा मेघापरी बाणवर्षा रणी चाले भयंकर शुंभ निशुंभ ते योधे देवीशी युद्ध खेळती त्यांचे बाण चंडिकेने तोडिले बाण मारुनी घाव केले तया वीरा अंगी आघात जाहले तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊन देवीचा सिंह लक्षुनी मस्तकी घावतो करी शूरप्र बाण देवीचा निशुंभाच्या करातील ढाल तलवारीशी तो मोडी तक्षणी लागता तेव्हा सोडित तो शक्ती देवीने चक्र त्यावरी सोडोनी खंडली मध्ये द्विभाग होऊनी पडे सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी देवीने मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला चंडीवर गदा फेकी देवी त्रिशूल मारित मध्येच तोडून टाकी एशी चंडी पराक्रमी परशु घेऊन येता देवी बाणास फेकुनी निशुंभाशी रणी तेव्हा पाडी निष्प्राण भूमीशी बंधू
मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढवणे. वधावया अंबिकेशी रणी तो धाव घेत असे. अनुपम भुजा आट सायुध बसला रती. झाकले नंब शुंभानी शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजविला अतिबळी. प्रत्यंचा ओढून केला शुद्ध दुस्सह संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्य चित्ती थरारली. दिशादाही बरोनिया ध्वनी गेला नभावरी. तेव्हा गरजतसे सिंह गजत चिकार थांबले. गर्जनेने मृगेंद्राच्या गुंजीत जाहले जग. कालीने उचलोनिया हात भुवरी मारले. तयाचा शद्व वाढूनी पाहिले शद्व थोपती. शिवदूती अट्टाहास करिता दैत्य तेरणे. होती भयभीत कित्येक शुंभाशी क्रोध दाटला. देवी म्हणे अरे दृष्टा आता येथे उभा राहा. तेने धैर्य देवतांशी जय हो गर्जती मुखे. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिच्या. देवी मारोनी बोथाटी शक्ती केली पराजित. शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रैलोकही. ध्वनी ते पडले मागे होते ते पहिले रणे. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवी. मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शरावी. शूलाने मारिता शुंभा आली मूर्छा पडे भूमी. डोळ्यान उघडी येसा निच्छेष्ट पडला खळ. निशुंभ होऊनी जागा मूर्छेतुनी रणामध्ये. देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीत असे. दशसहस्र बाहुनी निशुंभ चक्र फेकित. आच्छादन झने केले चंडिकेवर त्या विरे. दुर्गम हरिणी देवी क्रोधे सोडून ती शर. चक्रबाण तयाचे ते तोडी क्षण न लागता. निशुंभ सैन्य घेऊनी गदा हाती धरूनिया. वधावया चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडली देवीने मारुनी तलवारती. दैत्याने शूल हाताशी घेतला मारण्या तिला. चंडिका पाहुनी ऐसे शूल फेकी तयावरी. छाती फोडोनिया त्याची शूल तो राहिला उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनुतुनी. देवीशी म्हणे त्वेषाने रहा उभी. देवीने खडग फेकूनी त्याचे मस्तक तोडिले. हसली जोर जोराने दैत्य तो पडला धनी. सिंह कठोर दाढाने दैत्यांचे कंठ फोडित. काली शिवदूती तेव्हा बदती दैत्य मंडळी. कौमारीने कितिकांशी केले निष्प्राण संगरी. ब्राह्मणीच्या मंत्रनिरे निस्तेज जाहले किती. त्रिशूले माहेश्वरीच्या छिन्न कित्येक जाहले. वाराही ती सुळे मारी तेने मेले किती खळ. वैष्णवी चक्र सोडोनी किती दैत्यांशी छेदित. इंद्री ती वज्र मारुनी असंख्य वधी दुर्जना. दैत्य मेले तर ते काही पळाले त्यातून किती. काली शिवदूती सिंह यांनी संहार मांडला. श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावात टीकाय. श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे. देवी महात्मे नवमो अध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 10. जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्यनेत्रा. धनुशर युतांकुश पाशशूल. बाहू सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा. कामेश्वरी हृदयी ध्यात धृतेंदुलेखा. ओम ऋषिरुवाच. निशुंभ प्रिय बंधुशी दैत्यसेने सवे मृत. पाहुने शुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती. गर्वांध होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी. सहाय्य तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच. दृष्टा अन्य नसे कोणी मीच मी एकटी जगी. माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ब्रह्मानी आधी ज्या देवी अंबेच्या देही लोपल्या. अंबिका एक संग्रामी पाहे शुंभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊनी एकटी रणी मी येथे स्थिर भावे तू आशुरा. ऋषी उवाच. पाहती दानव देव संग्रामी शुंभ अंबिका. भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाणवर्षेने लढती ते परस्पर. भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी याजना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्या युतावरी. शुंभ निवारक अस्त्र विन्नछन्न करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी. तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरे. असुर तो टाकी बाण शस्त्रास्त्रे देवी झाकरी. सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यची. शक्ती सोडी महादैत्य येता ती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्तीमध्येच तोडले. शतशशी दीप्त एशी ढाल घे तलवार तो. तव ताळूनिया क्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्याक्षणी. सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकली. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला. मुदगल घेऊनी हाती दैत्य देवीस लक्षित. देवीने तीक्ष्ण बाणाने मुदगुल तोडता त्वरे. बुक्का मारावया लागे मुठ बांधी महाकळ. देवीशी मारता बुक्का चपेटा दे सुरेश्वरी. छातीत तया दैत्याच्या थोर आघात जाहला. शुंभ एका चपेट्याने पडला धनी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तेथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली. नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली. बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करीती चित्ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती. उचलून या शुंभाशी पाडी भुवरी तेवी ती.
तो दृष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी, मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराज शुंभ आला पाहुनी, आपल्याकडे त्रिशूल फेकूनी देवी पाडी त्याला धरेवरी. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित ते धवा, उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तक्षणी, दुरात्मा शुंभ तो मेला नभ सुस्वच्छ जाहले. उल्कापात होते ते थांबले मेघ कुच्चिळ, नद्यांसी निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहते. शुंभ मेला परिसोनी देव हर्षती अंतरी, गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोहक. अप्सरागण तालाशी धरुणी नाचतो नभी, वायू सुपावन वाहे सूर्यकर प्रकाशते. प्रज्वल जाहला अग्नी भीषण शद्व थांबले, श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावार्थ टीकाया. श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये दशमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 11. देवता स्तोत्र करते देवीचे शुभमंगल. देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवता जना. बाल रविवत कांती शशी भाळी सुस्तन त्रयी नेत्री, सुहास्य वदनावरती वरदा कुशपाश अभय ते हाती. ओम ऋषी रुवाच. देवी वदी शुंभ महासुरेंद्रा, इंद्रादी वनी करुणी समोरा. कात्यायनीशी सूर स्तोत्र गाती, त्यांचे प्रसन्न देई कांती. देवी विनम्रास प्रसन्न व्हावे, माते जगा सर्व सुखी करावे. विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला, आदिश्वरी तू चराचराला. आधारभूता जगतास एक, माही स्वरूपा स्थित तू अशोक. शौर्या असीमा तव पार नाही, पाणी जगा तृप्ती तुझे न होई. तू वैष्णवी शक्ती अनंत वीर्या, मुलाग्र विश्वा परमा तू माया. मोहित त्वाया जगतास केले, मोक्षा तुवा लोक कितीक नेले. विद्या समजता तूच देवी एक, स्त्रिया तुझे रूप जगी अनेक. तू एक व्याप्ती सकळा जगाला, वाणी पराशद्व न तुझ्या स्तवाला. सर्वभूत स्थिता देवी स्वर्ग मुक्ती प्रदायिनी, स्तवाया योग्य हे स्तोत्र उक्ती अन्य न याहुनी. सर्वाच्या बुद्धिरूपाने हृदयी तू अधिष्ठित, स्वर्गापवर्ग दे देवी नारायणी नमोस्तुते. कालकाष्ठा दे रूपाने परिणाम प्रदायिनी, विश्वानाशोत्तर शक्ती नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थित विनाशा हे शक्तीभूते सनातनी, गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. शरणागत दिनात परित्राण परायणे, सर्वस्या त्रिहरे देवी नारायणी नमोस्तुते. हंसयुक्त विमानस्ते ब्रह्माणी रूपधारिणी, कौशांब क्षरिके देवी नारायणी नमोस्तुते. त्रिशूल चंदा हिदरे महाऋषभ वाहिनी, माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. मयूर कुकटवर्ते महाशक्ती धरे नगे, कौमारी रूप संस्थाने नारायणी नमोस्तुते. शंख चक्र गदा शारंग गृहीत पर मायुधे, प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते. हाती उग्र महाचक्र दाढेवरी वसुंधरा, वराह रूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नरसिंह रूपिणी उग्र दैत्यनाशात उद्यमी, त्रैलोक्य त्राण सहिते नारायणी नमोस्तुते. किरीटिनी महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले, वृत प्राणहरे इंद्री नारायणी नमोस्तुते. शिवदूती स्वरूपेण वृत दैत्य महाबले, घोररूपे महारावे नारायणी नमोस्तुते. दंष्ट्रा कराल वदने शिरोमाला विभूषणे, चामुंडे मुंड मंथने नारायणी नमोस्तुते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्राद्धे पुष्टी स्वदे ध्रुवे, महाराणी महाविद्ये नारायणी नमोस्तुते. मेधे सरस्वती वरे भूती बाभ्रवी तामसी, पावावे नियते ईशे नारायणी नमोस्तुते. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते, भयात रक्षी हे देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ऐसे हे वदन सौम्य लोचन त्रय भूषित, सर्व भयातुनी रक्षो कात्यायनी नमोस्तुते. ज्वाला कराल अत्युग्र सर्व संहारकारी जो, त्रिशूल भद्रकालीचा हरो भय नमोस्तुते. नाशवी तेज दैत्यांचे आपल्या ध्वनीची या, स्वरे पापनाश होती घंटा, रक्षो माता जशी सुता. सुशोभित खडग हाती दैत्यांचे रक्तमासजा, चंडिके शुभतेने हो प्रणाम तुझा मोचा. आरोग्य लाभे तू तुष्ट होता, इच्छा अपूर्ण तू रुष्ट होता. आश्रित जे ते न विपत्तीस यांना, त्वदाश्रितांचे बळ पीडितांना. येणे विधित्वा रणरंग केला, हा दैत्य सिंधू क्षणी आटविला. रूपाधरोणी बहुधा तत्मूर्ती, केली लीला त्वा करी कोण व्यक्ती. विद्येत शास्त्रात विवेक ग्रंथा, वेदादी वाक्यात तुझीच संता. ममत्व गर्तेत महाधकारी, तू चाळविशी भ्रमी गोष्टी सारी. जेथे अति उग्र विषारी नाग, जेथे रिपू डाकू महाकजाग. दवानली सिंधूत सोबतीशी, तू राक्षसी या सकळा जनासी. विश्वेश्वरी पाळशी तूच विश्व, विश्वात्मिके धरशी तूच विश्व.
विश्वेशवंद्या तुझ नम्र होते, ते धैर्य विश्वी सकळास देते. व्हावे प्रसन्न परिपालिनी शत्रुहंते, रक्षे सदा रिपू भयात आम्हा समर्थे. पापास नाश करुणी सुखवी जगाला, उत्पात पाक शमवी जन आपदाला. पाव आम्हा विनम्राना देवी विश्वार्थी हारिणी, त्रैलोक्य पूजनीय तू सर्वाशी वरदान दे. देवी उवाच, वर मागा देवतानो इच्छा जे तुमचे मने, सरोपकारासाठी मी वर देईन सत्यतो. देवता उवाच, सर्वेश्वरी त्रैलोकाच्या सर्व बाधा करी दूर, आमचे वैरी जे कुणी नाश त्यांचा करी सदा. देवी उवाच, वैवस्वत मन्वंतरी 28 युगामध्ये शुंभ निशुंभ नावाचे होतील दैत्य भीषण. नंदोपगृही तेव्हा यशोदा गर्भी जन्मोनी, विंध्याचलात राहुनी वधीन दैत्य मी तिथे. रौद्रावतार घेऊनी पुन्हा पुढे भूमीवरी, वैप्रचित्त नावाचे दानव मज मारिणे. ओदतात या दैत्याशी क्रोधावश मुखामध्ये, डाळिंब पुष्पवत त्या माझ्या होतील दंतिका. तेव्हा ते देवता स्वर्गी मर्त्य लोकात मानव, रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशा. शतवर्षे अनावृष्टी जेव्हा होईल भूमीशी, मज होनी अयोनिजा स्तविती मुनी ते मज. पाहिन शतनेत्राने मुनिजना मी ते क्षणी, कीर्तनी गातील तेने शताक्षी म्हणून मला. तत्काळी जे मम देही शाख उत्पन्न होतील, अवृष्टी तोवरी लोका देतील प्राणदान दे. शाकंभरी नाम माझे तेव्हा होईल भुवरी, त्या अवतारी मी नामे वधीन दैत्य दुर्गम. दुर्गा देवी महाख्याता तेने पावेन नाव मी, भीमरूप हिमप्रांती मजईने असे पुन्हा. रक्षावया मुनिवृंदा वधीन राक्षसांस मी, भक्तीने नम्र होऊने स्तवतील मुनी मज. भीमा देवी नाम तेव्हा माझे होईल भुवरी, अरुण दैत्य तो जेव्हा त्रिलोका त्रास देईल. त्रैलोकाच्या हितासाठी षटपद भृंग होऊनी, तया महादैत्या लागूने होऊनी प्राणहंती मी. ब्राह्मणी नाम घेऊनी स्तोत्र गातील ते जन, पुढे दानव जावे ताप देतील या जगा. अवतरुणी तेव्हा मी करीन नाशो शत्रूचा, श्री अच्युत विरचिताय प्राकृत भावात टीकाया. श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे एकादशोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. अध्याय 12. देवी चरित्र पाठ महात्म्य. कांतीबीज जशी मृगेंद्र वाहना भासे अति भीषण, कन्या खडग धरोणी ढाल करीती भावे जिचे सेवन. हाती चक्र गदा धनु शर असी, पाशादिकी तर्जनी दुर्गा अग्नी मयात्मिका. शशीधरा नेत्रत्रया घ्यातमी. ओम देवी उवाच, प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील, निश्चय सकळ बाधा नाशुनी राही तो सुखी. मधु कैटभ संहार महिषासुर घात जो, शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे. अष्टमी चतुर्दशीशी नवमीशी मनातुनी, भक्तीने एकती माझे महात्म्य अतिउत्तम. तयाशी पाप स्पर्शेना आपत्ती राहीना कुणी, दारिद्र्य पिढीना त्यांना न होती दूर प्रेमळा. शत्रूचे न भय राहे भय राजा न डाकूचे, अस्राग्नी जलराशीचे भय किंचित राहीना. म्हणून महात्म्य माझे वाचावे चित्त देऊनी, एकता भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा, महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरी सविदा नित्य माझे महात्म्य ज्या स्थळी, सन्निधान तिथे माझे तेथून नच जाई मी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे, महात्म्य पाठ जे माझे एकता वाचता बरे. विधी जाणू न जाणू तो करो भाविक मतपूजा, बलिपूजा होम आदी सहर्ष सेवने मला. शरदकाली महापूजा वार्षिकी करतात जे, तेव्हा महात्म्य जे माझे भक्तिपूर्वक ऐकते. नाशती अपदा साऱ्या धनधान्य मिळे सुत, संदेह काही ना यात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य एकता माझे कथा उत्पत्तीची या शुभ, पराक्रम संग्रमाचे एकता भय जात असे. श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते, राही वंश स्वभक्तांचा आनंदरूप सर्वदा. शांती कर्मात सर्वत्र तसे, दुःस्वप्न दर्शनी ग्रहाने ग्रासता कोणा. महात्म्य एकने बरे, भयंकर ग्रहपीडा सर्व विघ्नास शांतता. दुःस्वप्न तेही सुस्वप्न होत असे पाठ हा असा. बालग्रहाने आक्रांत बालका शांती कारणे, पडता फूट मित्राशी मित्रता जुळविल हे. दुराचारी यांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे, राक्षस भूत पिशाच पाठ मात्रेच नाशते. माझी सर्व ही महिमा माझे सामिप्य देतसे. पशु पुष्पाध्य धूपादी गंधदीपादी उत्तम, विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिने, अन्य भोग समर्पवणी वर्षाराधन दानत. प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे, महात्म्य एकता तेची पुण्य आरोग्य देत असे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित,
युद्धचरित्र जे माझे नाशवी दैत्य दुर्जना, मनुष्या भय वैर्यांचे महात्म्य ऐकता नसे. तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मा श्रीकृत त्यापरी, तसे ब्रह्माकृत स्तोत्र सर्व सदहितकारक अरण्य प्रांती एकांती वनवा लागता वना. निर्जनी डाकू शत्रूंच्या हाती सापडता वना. सिंह व्याघ्रा गजराणी येता पाठी भयप्रद. राजा क्रुद्ध वधाधाडी अथवा बंद घालीत. वादळ उठून नाव बुडता सगरामध्ये महासंग्रामी. शस्त्रांचा मारा होता भयंकर. वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित. आठवी जो कथा माझी विघ्न बाधा नव्हे तया. मत प्रभावे सिंहादे डाकू वैरांची यामध्ये. स्मरता पळती दूर विघ्ने मनमहिमा अशी. ऋषिरुवाच बोलून हे भगवती चंडिका चंड विक्रमा. पाहता सर्व देवांशी तेथे ते गुप्त जाहले. देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागल्या. यज्ञभाग सुरा सर्वा प्राप्त होण्यास लागला. शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण. जगद्विध्वंस ते वदता उग्र अतुल विक्रमी. राहिले दैत्य गेले पाताळ भूमीचे वरी. राजा भगवती अंबा असूनी नित्यरूपी ती. जगता रक्षणासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा. तीच विश्वासी मोहिनी जगता जन्म देत असे. प्रार्थिता तुष्ट होऊन वृद्धी विज्ञान दान दे. भूपाळा ती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे. प्रलयांती महामारी रूप धारण जी करी. समयी सात होते ती अजन्मा सृष्टी रूपती. सनातनी तीच देवी समयी सर्वांचे रक्षित. अभ्युदयाची यावेळी लक्ष्मी रूपे मिळे जना. दारिद्र्य दुर्भागा मागे अभावी तीच लागत. स्तुती करता पूजोनी गंध धूप फुलादिकी. देत ती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री अच्युत विरचिता या प्राकृत भावात टीकाया श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वादशोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्ते. अध्याय 13. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरत वैश्याशी. ओम बाल सूर्यापरी कांती चतुर्बाहू त्रिलोचना. ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुश वराभय. ओम ऋषिरुवाच ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम. प्रभावयेसा देवीचा जगधारण ती करी. विद्योत्पत्ती तिचे हाती विष्णू माया भगवती. तिचे साठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोकही. आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित. तया परमेश्वरीशी जावे शरण राजया. आराधकाशी ती मोक्ष भोग स्वर्गादी देतसी. मार्केंडेय उवाच कोष्टुके मुनी मेधाचे राजा सुरत एकुनी. तया सुरता सौभाग्या ऋषीच करी वंदना. ममता राज्य ज्योतीने होता खिन्न अतिनृप. महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी. अंबिका दर्शनासाठी तत्काल बेसले तपा. देवी सुक्त जपे वैश्य निमग्न तपसाधने. पूजती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची. अल्पाहारी प्रथमते पुढे आहार वर्जुनी. एकाग्र मन लावूनी चिंतन तपी मांडती. आपले रक्त देऊनी स्वप्रान बली वाहत. आराधिती नियमाने 3 वर्षे महातपी. प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देवी उवाच राजा वैश्य जे तुमची अभिलाषा असे म्हणे. मागा सर्वच मी देते तपे संतुष्ट जाहले. मार्केंडेय उवाच दुसऱ्या जन्मी राजश्री अखंड रूप मागत. इह जन्मी शत्रुनाश गत राज्य मिळव म्हणे. विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मीपणा नसो. निरासक्त करियेसे नम्रत्वे ज्ञान मागत. देवी उवाच राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे. शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा. तेथे मरता तू होशी विवस्वानास बालक. सावर्णिक म्हणू नामे ख्यात होशील पृथ्वीशी. वैश्यवर्या तुझ्या चित्ती जो वर मज मागणे. तो मी तुझ वर देत मोक्षात ज्ञान पावशी. मार्केंडेय उवाच ऐसे वर दिदले दोघा अभिलाषित देवीने. भक्ती स्तोत्र ते करती एकुणी देवी अंबिका. अंतर्धाना तिथे झाले सुरत श्रेष्ठ क्षत्रिय. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. ऐसे आशिष देवीचे सुरत श्रेष्ठ क्षत्रिया. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. श्री अच्युत विरचिता या प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्केंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य त्रयोदशोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु. तुम्हाला जर हे अध्याय आवडले असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.